नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचं आहे कोबी मंचुरियन ड्राय. अगदी चायनीज टेल्यावर मिळते तशीच. आता त्यासाठी लागणारे साहित्य: मी हा एक कोबी घेतला आहे, आलं लसूण पेस्ट, तांदळाचं पीठ, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, हे मीठ, तळण्यासाठी तेल, मिरची पावडर, हा आपला फूड कलर आहे लाल रंगाचा, आणि कांदा. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कोबीचा कांदा आहे तो मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आपल्याला त्याला किसणीवर छानपैकी असं बारीक किसून घ्यायचं आहे. आता आपल्याला असा किसणीवर छान असा आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही बारीक असा चिरून घेतला तरी चालेल. हे बघा, आता आपण हा कोबी असा छान चिरून घेतला आहे. आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. आता आपण हे एका असं भांड्यात काढून घेऊया. नंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे. आणि आपण जरा हे मीठ असं चोळून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्या कोबीला पण पाणी सुटणार आहे आणि याच्यामध्ये जेवढं आपलं पीठ मावेल तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपण हे कॉर्नफ्लॉवर टाकूया. जसं लागेल तसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. हा मैदा आहे. मी पाव किलो कोबी घेतला होता. आणि हे तांदळाचं पीठ, कांदा, एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा, एक चमचा तिखट, लाल मसाला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे, आणि आपल्याला हा थोडासा कलर फूड जो असतो आपला खायचा रंग तो थोडासा टाकायचा आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित सगळे जिन्नस आतमध्ये आपले छानपैकी मिक्स होतील. आपल्याला अजून थोडं पीठ लागणार आहे. हे मी थोडं कॉर्नफ्लॉवर घेते, थोडा मैदा घेते आणि तांदळाचं पीठ. कारण थोडं बाइंडिंगला मला जमत नव्हतं म्हणून मी पुन्हा हे थोडं घेतलं आहे. पुन्हा आपण असं व्यवस्थित मिक्स करूया. आणि आपल्याला हे एकदम भजीसारखं पीठ असं मळून घ्यायचं नाही आहे. कारण आपल्याला याच्या थोड्या थोड्या छोट्या जशा भज्या कशा काढतो तशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. पण भजी एवढं पातळ आपल्याला मिक्स करायचं नाही आहे. पीठ मळतो तशा प्रकारे आपल्याला असं साधारणतः असं आपल्याला करून घ्यायचं आहे. जर कधी सैल झालं असं पाणी आहे असं वाटलं तर आपण त्याच्यामध्ये पुन्हा तांदळाचं पीठ थोडंसं आणि कॉर्नफ्लॉवर घेऊ शकतो. हे बघा, असं आपण हे आता आपलं हे मऊसर असं आपण हे संपूर्ण मिश्रण छानपैकी असं आपण एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या जसे आपण भजी छोटी छोटी काढतो तशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आपलं तेल गरम करत ठेवलं होतं, तेल छानपैकी तापलं आहे. तेल आपण छान असं तापून घ्यायचं आणि नंतर गॅस आपला स्लो करायचा. केव्हाही
एकदम फास्ट ते तापलेल्या तेलामध्ये आपण भज्या टाकायच्या नाही ना, तर ते एकदम करपून जातील. आणि अशा छोट्या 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 आपल्याला भज्यासारखे टाकायचे आहेत आतमध्ये. तुम्हाला जर हाताने टाकायला भीती वाटत असेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा टाकू शकता. आणि आपल्याला हे मध्यम गॅसवरच करायचे आहेत, कारण मध्यम गॅसवर काय होतं, आपल्या आतून चांगलं आहे कोबी आपला चांगला शिजून येतो. आणि जर तुम्ही फास्ट गॅसवर केलात तर तो आपला मंचुरियन जे आपण भजा करतो आहोत ते आपल्या आतून शिजणार नाहीत. म्हणून आपल्याला मध्यम गॅसवर करायचं आहे. बघा छान अशा आपल्या या कुरकुरीत होणार आहेत आणि अगदी खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. जसं का आपण चायनीजच्या गाडीवरूनच आपण हे पकोडे आणले आहेत. तुम्ही जर माझे अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही शेअर करा. हे बघा आपले आता हे छानपैकी तळून झाले आहेत. अशाच प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा आपण भज्या या तळून घेऊया.